ज्वारीचे घावन बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप ज्वारीचं पीठ, थोडीशी ठेचलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, थोडेसे जिरे, बारीक ठेचलेलं आलं आणि 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ. आता आपण एका भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ काढून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू, जिरे घालू. त्यानंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊ. इथे हिरवी मिरची घातली ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये ठेचलेलं आलं घालून घेऊ. आता हे सर्व जिन्नस एकत्र करूयात. मस्त असं पौष्टिक घावण होतं तयार हे आणि अगदी पटकन होणार आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, मिक्स करत पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत आणि मिक्स करत असल्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज देखील येतो. आपण हे एकदा एकत्र करूयात. हे छानसं असं मी हाताने एकत्र करून घेते जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या राहायला नकोत. हे जे मिश्रण आहे ना आपल्याला एकदम पातळ बनवायचं आहे. मुलं जर भाकरी आवडीनं खात नसतील तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन एकदम छान आहे. अशा वेळी तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालूच नका. इथं मी 3 कप पाणी वापरलं आहे, म्हणजेच 750 ml पाणी मी इथं वापरलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता. आपल्याला ह्याची साधारण अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, एकदम पातळ बनवायचं हे आपल्याला. आता याची आपण घावणं घालायला घेऊयात. तेव्हा मी गॅसवर गरम करत ठेवला आहे. एका वाटीमध्ये तेल घेतलं आहे आणि कांदा असा कापून घेतला आहे. कांद्याला एक मी फोर्क लावून घेतला आहे. आता आपण तो कांदा तेलामध्ये डिप करायचा आणि त्यानंतर तो कांदा आपण तव्यावर फिरूयात. यानं काय होतं, एकतर तेल छान व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होतं आणि कांद्याचा जो असा स्मेल आहे ना, आहा मस्त येतो. आपण तव्यावर आपलं ज्वारीचं पीठ टाकून घेऊयात. टाकताना ते बाजूनी टाकायचं आहे कारण मध्ये हाय फ्लेम असतो. तवा एकदम व्यवस्थित तापलेला पाहिजे जेव्हा आपण हे पीठ टाकत असतो. हाय फ्लेमवर साधारण 1 मिनिट हे असंच राहू द्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल आपण याच्यावरून घालूयात. हे व्यवस्थित पचलं की ते आपोआप सगळ्या बाजूनं छान सुटतं. आता गॅस बारीक करून आपण हे सगळ्या बाजूनी सोडून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान आणि सहजपणे ते सगळ्या बाजूनं निसटलंय. हे अशा पद्धतीनं. आता आपण याला एक पलटी मारूयात. आहा मस्त जाळी आली आपल्या घावणाला. याच्यावर झाकण ठेवून वाफ आणायची काहीच गरज लागत नाही. हे अगदी पटकन होतं कारण जे आपलं मिश्रण आहे ना ते एकदम पातळ असतं, त्यामुळे त्याला फारशी काही पचवायची गरज नाही लागत. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. म्हणजे अगदी आता तुम्ही बऱ्याचदा ऐकता की गव्हापेक्षा ज्वारी खाणं खूप चांगलं आहे, मात्र मुलांना आपण डब्याला भाकरी नाही देऊ शकत. अशा वेळी तुम्हाला हा एक उत्तम पर्याय आहे. आता आपण हे परत एकदा पलटून घेऊ आणि तयार आहे आपलं मस्त पौष्टिक असं ज्वारीच्या पिठाचं घावन.